Dear students, today we are going to discuss next lecture from inner transition elements. आपण त्या ठिकाणी inner transition elements जे first lecture आहे about its introduction and some properties of inner transition elements etc. General properties, then properties of lanthanides etc. आपण ते पाहिलेलं आहे. तर याच्यामध्ये पर्टिक्युलरली लॅन्थेनाइडच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत ते पण आपण थोडक्यात पाहिलेले आहेत. त्याच्या डिटेल्स जे आहेत about its electronic configuration. Next one, its oxidation state, atomic and ionic radius, then what about color and spectra, and last one applications. तर हा जो पार्ट राहिलेला आहे तो या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत डिटेल्स. तर त्यामध्ये पहिली प्रॉपर्टी जी असेल ती इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, द अरेंजमेंट ऑफ इलेक्ट्रॉन्स अराउंड द न्यूक्लियस. सो व्हॉट अबाउट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ लॅन्थेनाइड सिरीज, that is starting with lanthanum 57 and end with lutetium 71, that is lanthanum to lutetium. So the electronic configuration of lanthanides is Xe4F0-14 5D0-2 6s2 xenon 54. आणि त्याच्यामध्ये नंतर आपण तो त्या ठिकाणी शॉर्ट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि 4F जी सिरीज आहे त्याच्यामध्ये 0 पासून त्या ठिकाणी किंवा 1 पासून फ्रॉम 1 to 14 इलेक्ट्रॉन्स फिलअप होतात. 5D मध्ये 0 to 2 आणि 6s मध्ये त्या ठिकाणी लास्ट ऑर्बिट जे असेल त्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन्स. मग याच्यामध्ये म्हणजे लॅन्थेनाइडचं कॉन्फिगरेशन असेल ते इट इज Xe4F0-14 5D0-2 and 6s2. सो लॅन्थेनाइड्स इन्व्हॉल्व ग्रॅज्युअली फिलिंग ऑफ F ऑर्बिटल्स. F ऑर्बिटल्स काय होते त्याच्यामध्ये फिलअप होते. So the energy of 5D and 4F orbitals are very close. For lanthanum 4F is slightly higher energy in the 5D. म्हणजे 4F त्या ठिकाणी जास्त एनर्जी असल्यामुळे त्या ठिकाणी काय होते थोडीशी जास्त एनर्जी असल्यामुळे 5D फर्स्ट फिलअप होते आणि त्याच्यानंतर 4F फिलअप होते. सो द लॅन्थेनम हॅज इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ Xe6s to 5D1 and not Xe6s to 4F1. त्या ठिकाणी लॅन्थेनमचा जर आपण नंबर पाहिला तर 57 आहे. मग Xe झेनॉन 54 राहतात 3 इलेक्ट्रॉन्स. मग त्या ठिकाणी फर्स्ट 6s येते अकॉर्डिंग टू अबव प्रिन्सिपल ऑर एनर्जी लेवल्स 6s2. त्याच्यानंतर 4F फिलअप होतं नंतर 5D. परंतु या ठिकाणी काय होते 5D पेक्षा थोडीशी 4F मध्ये स्लाइटली एनर्जी जास्त असते. सो इट इज having slightly more energy than 5D. So the electrons enter into 5D except 4F. So it has the electronic configuration of Xe 6s to 5D and not 6s to 4F. Also gadolinium and lutetium have 5D electron to make a orbital half filled and full filled, which gives them extra stability. So the electronic configuration of lanthanides have variable occupancy in 4F0 orbitals. This can notice from the table number 8.10. आपण जर त्या ठिकाणी पाहिलं टेबल तर त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये काही एक्सेप्शन केसेस आहेत त्या आणि याचं जे त्या ठिकाणी जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असेल ते इट इज N-2F0-2 0-14 and N-1D 0-1-2 and NS2. तर आपण त्या ठिकाणी टेबल जो आहे टेबल 8.11 ऑन पेज 183 आपल्या स्क्रीनवरती टेबल आहे ते जर थोडंसं आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये लॅन्थेनम जो असेल तर एक्सपेक्टेड दिलेले आहेत बघा ग्राउंड स्टेट आणि ऑब्झर्वड. तर एक्सपेक्टेड त्या ठिकाणी 4F0 5D1 आणि 6s2 आणि ऑब्झर्वडसुद्धा काय येणार आहे त्या ठिकाणी 5Dच्या अगोदर 4Fच्या अगोदर 5D सिरीज त्या ठिकाणी फिलअप होईल किंवा त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन एंटर होईल. सेलेनियम 6s to 4F2 त्याच्याऐवजी 4F आणि 5D मध्ये एक इलेक्ट्रॉन ऑक्युपाय. पुढे गेला तर त्यांनी F3 सेम त्या ठिकाणी आणि काही एक्सेप्शन्स केसेस त्या ठिकाणी तुम्हाला ल्युटेशियमचे पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये 4F14 5D1 एक्सपेक्टेड आहे परंतु त्याच्यामध्ये 4F14 5D1 आणि 6s2 म्हणजे 4Fच्या ऐवजी 5D मध्ये तो इलेक्ट्रॉन्स त्या ठिकाणी काय होतो नेक्स्ट लेवलमध्ये एंटर होतो. तसं साधारणतः त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असेल. Now students, we move towards the
second property of oxidation states. So it is the particularly electrons present in last orbit or the electrons which takes part in chemical reactions. So generally +3 oxidation state is common to all elements in which 2 electrons of S subshell and 1 from D or F subshell are removed. म्हणजे याच्यामध्ये काय होते की त्याच्यामधला 6s जे लास्ट ऑर्बिटमध्ये असेल त्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आणि 5d किंवा F मधला 1 इलेक्ट्रॉन असे मिळून त्या ठिकाणी 3 electrons are removed to obtain +3 oxidation state. The 4f electrons are strongly screened by inner electrons of 5s 5 electrons. Thus 4f electrons are not involved in the bond. याची म्हणजे काय होतं त्या ठिकाणी 4f ऑर्बिटल्स पहिल्यांदा असणार आहे आणि त्याच्यानंतर 5s आणि 5p एनर्जी लेवल. मग याला काय होते त्या ठिकाणी 4fला 5s आणि 5pचं त्या ठिकाणी स्क्रीनिंग इफेक्ट जास्त असतो आणि स्क्रीनिंग इफेक्ट त्या ठिकाणी जास्त असल्यामुळं त्याच्यामधले त्या 4f मधले इलेक्ट्रॉन्स त्या ठिकाणी जास्त प्रमाणात रिमूव्ह केले जाऊ शकत नाहीत. त्याच्यामुळं काय होते त्या ठिकाणी या बॉन्डिंगमध्ये 4f मधले इलेक्ट्रॉन्स त्या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट नसते किंवा ते इन्व्हॉल्व नसतं. बिसाइड दिस some lanthanoids shows oxidation state +2 and +4. They are formed in case of F0, F7, F2 configurations of resulting ions. त्यामध्ये दिलेला आहे F0 सिरियम असेल 4+ असेल, युरेपियम असेल 2+. तर ते त्या ठिकाणी आपण टेबलमध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी प्लस ऑक्सिडेशन आणि +3 असल्यानंतर त्या लास्ट ऑर्बिटमध्ये कोणते इलेक्ट्रॉन जर लॅन्थेनम जर पाहिलं टेबलमध्ये आपण जर कन्सिडर केलं तर त्याच्यामध्ये +2 असेल तर त्या 6s मधलं काय होणार आहे त्या ठिकाणी 2 इलेक्ट्रॉन आणि +3 असेल तर 6s मधलं 2 आणि 5d मधले 1 इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी रिमूव्ह. सेम त्या ठिकाणी सिरियमचं जर पाहिलं तर सेम त्या ठिकाणी +2 असेल तर 6s मधले 2 इलेक्ट्रॉन रिमूव्ह केले जाईल त्या ठिकाणी 4f1 5d होऊन राहणार आहे आणि याच्यामध्ये +3 असेल तर 6s मधले 2 आणि 5d मधला 1 असं त्या ठिकाणी इलेक्ट्रॉन रिमूव्ह होईल आणि लास्ट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन +3 असणार आहे 4f1. लक्षात येत आहे. त्याच्यानंतर बघा निओडायमियम 60 ॲटॉमिक नंबर 60 त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे HCF4F4 6s2 +2 मध्ये काय होणार आहे 6s मधले 2 इलेक्ट्रॉन रिमूव्ह होणार म्हणजे तिथलं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असणार आहे 4f4 आणि +3 असेल त्या ठिकाणी काय होणार 6s2 मधले 2 आणि 4f4 मध्ये 1 म्हणजे तिचं आउटर मोस्ट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन फॉर +3 काय नाही 4f3 काय असणार आहे तिथं आउटर मोस्ट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन त्या ठिकाणी असणार आहे. Now students, we move to the next property of atomic and ionic radius. This is also called as lanthanide contraction. Contract होणे, कमी होणे, compress. This is the important part. बघा, as we move down along the lanthanide series, there is a gradually decrease in atomic and ionic radius. This steady decrease in atomic and ionic is called as lanthanide contraction. आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी टेबलमध्ये त्याचे ॲटॉमिक रेडियस इन पिकोमीटर अँड आयनिक रेडियस तर पाहिलं तर त्या ठिकाणी लॅन्थेनियमपासून लुटेशियमपर्यंत जर गेलं तर ॲटॉमिक रेडियस डिक्रीजेस 187 to 173 इन पिकोमीटर and of ionic radius it is 103 to 86.1. तर हे जे त्या ठिकाणी रेडियस कमी होत गेलेले आहे त्याला त्या ठिकाणी लॅन्थेनॉइड कॉन्ट्रॅक्शन असं म्हटलेलं आहे. सो वाय दिस लॅन्थेनॉइड कॉन्ट्रॅक्शन किंवा ते डिक्रीज का होते. आपण लॅन्थेनियमपासून ल्युटेशियमपर्यंत जर त्या ठिकाणी मूव्ह झालो तर त्याची ती त्या ठिकाणी रेडियस कमी का होते. सो सी रिझन as we move from one element to another nuclear charge increases by 1 unit and 1 electron is added. आपण जर त्या ठिकाणी खाली किंवा पुढे गेलो तर त्याच्यामध्ये काय होत जाते की प्रत्येक एलिमेंटमध्ये त्याचा न्यूक्लिअर चार्ज +1 वाढत जाणार आहे अल्टिमेटली. लॅन्थेनम नंतर लॅन्थेनम 57 असेल त्याच्यानंतर सिरियम 58 असेल +1 इन्क्रीज होत गेले आणि त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन काय होत जाणार आहे ॲड कर. So the new electrons are added to the same inner core subshell.
त्याच सबशेलमध्ये, कारण 4f0 to 14 आहे, न्यूक्लिअर चार्ज वाढत गेला पण इलेक्ट्रॉन त्याच ऑर्बिटमध्ये असेल किंवा त्या सबशेलमध्ये ॲड होत गेला. Thus the 4f electrons shield each other from the nuclear charge poorly owing to their diffused nature. इथं काय होणार आहे, न्यूक्लिअर चार्ज त्या ठिकाणी poorly owing their diffusion. With increasing atomic number and nuclear charge, the effective nuclear experimental electron increases. न्यूक्लिअर चार्ज वाढत जाणार आहे. शिल्डिंग इफेक्ट कमी, परंतु कारण त्याच सबशेलमध्ये तो नेक्स्ट इलेक्ट्रॉन एंटर होते. शिल्डिंग इफेक्ट कमी, न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज होत जाते. आणि न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज झाल्यामुळं काय होते त्या ठिकाणी की ते इलेक्ट्रॉन आणि न्यूक्लियसमधलं डिस्टन्स कमी होत जाते. आणि त्याच्यामुळं काय होतं की त्याच्यामध्ये जे ॲटॉमिक रेडियस असेल आणि आयोनिक रेडियस त्या ठिकाणी कमी होत जाते. तर रिपीट करतो, त्या ठिकाणी आपण जर लॅन्थेनमपासून ड्यूटेशियमपर्यंत गेलो जर त्या ठिकाणी ॲटॉमिक रेडियस आणि आयोनिक रेडियस त्याची डिक्रीज होत गेलेली आपल्याला दिसते. त्याचं रिझन आहे की प्रत्येक वेळेला आपण त्या ठिकाणी लॅन्थेनमपासून स्टार्ट केलं तर एक इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी ॲड होत जातो, म्हणजे एक पॉझिटिव्ह चार्ज त्या ठिकाणी किंवा न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज होत जाते, वाढत जाते. परंतु जो नवीन इलेक्ट्रॉन आहे त्याच शेलमध्ये 4f शेलमध्येच ॲड होते. म्हणजे शिल्ड असेल त्या ठिकाणी शिल्डिंग त्या ठिकाणी कमी होते, शिल्डिंग इफेक्ट कमी, परंतु न्यूक्लिअर चार्ज वाढत होतं. न्यूक्लिअर चार्ज वाढल्यामुळं त्याचं डिस्टन्स असेल ऑफ न्यूक्लियस अँड इलेक्ट्रॉन्स बिकम स्मॉलर, कमी होत जातं. आणि त्याच्यामुळं ती ॲटॉमिक रेडियस किंवा आयोनिक रेडियस त्याच्यामध्ये डिक्रीज होत जाते. सो दिस इज अबाउट दी फर्स्ट 3 प्रॉपर्टीज: इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, ऑक्सिडेशन स्टेट्स अँड atomic and ionic radius of lanthanides. And this is lanthanide contraction is one of the important point of question in your syllabus. Now students, we see the last property of this one, color and spectra of the lanthanide elements. So some trivalent elements, that is M3 plus, are colored in solid state as well as in solution. Trivalent which lose 3 electrons and acquire plus 3 charge, that elements are called as trivalent, that is promethium, TM, neodymium, neodymium, thulium, promethium, and say eurobium. These are the trivalent elements which are colored in their solid state as well as in their solution. The color of lanthanide is due to the FF transition which corresponding to energy in the visible region of the electromagnetic spectrum. त्याच्यामध्ये FF मध्ये जे काही इलेक्ट्रॉनचं मुवमेंट होते, ट्रान्झिशन होते, ते त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे विजिबल रिजन असतं इलेक्ट्रॉन त्याच्यामुळं काय होते त्या ठिकाणी ते कलर त्या ठिकाणी आपल्याला ऑब्झर्व. द कलर ऑफ आयन्स हॅव्हिंग NF electrons is about the same as those having 14 minus NF electrons. त्या ठिकाणी तो जर टेबल असेल त्या टेबलमध्ये त्या ठिकाणी दिलेला आहे. प्रोमॅथियम असेल 4f2 असेल त्यावेळेला त्याचा ग्रीन कलर असणार आहे आणि इलेक्ट्रॉन्स त्याच्यामध्ये 12 असतील. थुलियम असेल, निओडायमियम असेल त्याचे ग्रीन, पिंक, आणि युरोबियम असेल त्या ठिकाणी 4f11 पिंक कलरमध्ये त्या ठिकाणी तो सॉलिड स्टेटमध्ये किंवा त्याचं जे काही सोल्युशन असेल ते सोल्युशन त्या ठिकाणी तुम्हाला ऑब्झर्व होणार आहे. So this is all about property of lanthanides. Now students, we move to the last point from this applications of lanthanides where they used. The lanthanide compounds are present in every household. It is inside the color television. To first use of lanthanide or lanthanides are particularly used TV tubes. When electrons are bombarded on certain mixed lanthanide compound, they emit visible light over a small wavelength range. त्याच्यामध्ये आपण इलेक्ट्रॉन जर त्याची बंबार्डमेंट केली तर त्याच्यामध्ये काय होते की त्याच्यातून लाईट इमिट्स होते आणि ती ट्यूब त्या ठिकाणी ग्लो होते. So therefore the inside surface of the television or computer monitor is coated with tiny patches of 3 different lanthanides composition to give 3 colors that make the color image. आपण TV असेल किंवा त्या ठिकाणी
कॉम्प्युटरची स्क्रीन असेल तर त्याच्यामध्ये काय केलं, हे लॅन्थोनाईटचं मिक्सचर केलं जातं वेगवेगळे 2 ते 3, आणि त्याच्यामध्ये काय केलं जातं, त्याचे जे स्पॉट्स असतील किंवा पॅचेस त्या ठिकाणी दिले जातात, आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी एनर्जी असेल किंवा इलेक्ट्रॉन्सची बंबार्डमेंट झाली की ते त्या ठिकाणी काय होतात, ते लाईटन ग्लोन्स, त्याच्यामुळे काय होतात, ते वेगवेगळे त्या ठिकाणी कलर आपण पाहिलेला आहे. कलर आणि स्पेक्ट्रामध्ये त्या ठिकाणी निओडायमियम असेल, प्रोमॅथियम असेल, युरेनियम, थोलियम असेल त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी प्रेसोडायमियम, प्रेसोडायमियम त्या ठिकाणी असेल, तर त्या ठिकाणी त्याचे ॲप्लिकेशन्स असेल त्या ठिकाणी, तर आपण त्या ठिकाणी PM प्रोमॅथियम असेल आणि PR प्रिसोडायमियम असेल, तर डायमियम, तर ते त्या ठिकाणी या TV ट्यूबच्या असतील किंवा त्या ठिकाणी कॉम्प्युटरच्या स्क्रीनमध्ये त्या ठिकाणी यूज केले जातात. नाव नेक्स्ट ॲप्लिकेशन्स किंवा त्याचे नेक्स्ट वन, इट इज पर्टिक्युलरली यूज अप टू इलेक्ट्रॉनिक्स ॲप्लिकेशन्स युजली as active ions in luminescent materials. Second, use the optoelectronics applications use lanthanide ions as active ions in luminescent materials. Next one, the most notable application is the NED neodymium laser मध्ये त्या ठिकाणी ते यूज केले जाते. Next, erbium dropped fiber amplifiers are significant device in the optical fiber communications. त्या ठिकाणी ऑप्टिकल फायबर कम्युनिकेशनमध्ये erbium ड्रॉप्ड फायबर ॲम्प्लिफायर्स त्या ठिकाणी यूज केले जातात. त्याच्यानंतर हायब्रिड कार्स असतील, सुपर कंडक्टर्स आहेत, परमनंट मॅग्नेट्स. सो दिस इज ऑल अबाउट लॅन्थेनॉइड्स. रिमेनिंग विल बी ॲक्टिनॉइड्स. ॲक्टिनॉइड्समध्ये आपण त्या ठिकाणी त्याच्या प्रॉपर्टीज पाहणार, त्याच्या ॲप्लिकेशन्स असतील, जनरल इन्फॉर्मेशन असेल ॲक्टिनॉइडची, त्याच्यानंतर त्याच्या प्रॉपर्टीज असतील, आणि सिमिलरिटी अँड डिफरन्स बिटवीन लॅन्थेनॉइड अँड ॲक्टिनॉइड्स असेल लास्ट त्यासाठी पोस्ट ॲक्टिनॉइड एलिमेंट्स असा पार्ट त्या ठिकाणी राहिलेला आपण नेक्स्ट लेक्चर असेल त्या नेक्स्ट